الله أكبر الله أكبر. مسجد کیا ہے، مسلمان کیا ہے، اور مسجد میں کیا سرگرمیاں انجام دی جاتی ہے، کس طرح سے عبادت کی جاتی ہے، اس طرح کی تمام چیزیں بتانے کے لیے دعویٰ سینٹر جماعت اسلامی کی الفرقان مسجد عمرہ میں جو موجود ہے، الفرقان مسجد میں تمام مذہب کے لوگوں کو بلا کر یہ بتایا جاتا ہے، یہ ان کا ایک پروگرام ہوتا ہے مسجد پرچے۔ مسجد پرچے کے تحت جو ہے تمام لوگوں کو جمع کرتے ہیں اور بتاتے ہیں کہ مسجد کی کیا سرگرمیاں انجام دیتی ہیں۔ مسلمانوں اور اسلام سے متعلق جو برادران وطن بالخصوص ہندوؤں میں جو غلط فہمیاں پائی جاتی ہیں اس کے ازالے کے لیے یہ پروگرام شروع کیا گیا ہے، اور یہاں بتایا جاتا ہے کہ کس طرح سے اسلام جو ہے امن پسندی کا مذہب ہے اور امن کی دعوت دیتا ہے، اسلام سے جڑنے کی تبلیغ کی جاتی ہے۔ اسی طرح سے یعنی برادران وطن جو ہے یہاں پر بڑی خوشی کے ساتھ اس پروگرام میں شریک ہوتے ہیں، اور ان کو یہاں اس پروگرام میں شریک ہونے کے بعد ان کے جو تاثرات ہیں اسلام کے تعلق سے، جو سوچ ہے وہ بالکل تبدیل ہو جاتی ہے، اور یہ کہنے لگتے ہیں کہ اسلام جو ہے وہ امن کا مذہب ہے، اور جو ہے جس طرح سے ہمیں پہلے ہمارے اسلام سے متعلق ہمیں جو بتایا گیا تھا وہ غلط فہمیاں تھی، ہمیں یہ بتایا گیا تھا کہ اسلام کٹر پنتھی کا مذہب ہے، جہاد کا مذہب ہے، اسلام جو ہے وہ قتل غارت گیری کا دعوت دیتا ہے، لیکن جب ان کو جب مسجدوں میں بتایا جاتا ہے کہ اسلام کیا ہے اور اسلام سے متعلق کیا تعلیمات ہیں، آپ صلی اللہ علیہ وسلم نے امن کی جو دعوت دی ہے وہ کیا ہے، اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے تو مدینہ منورہ میں بیٹھ کر اپنے دشمنوں تک کو معاف کر دیا، تو یہ اسلام ہے، تو صحیح اسلام پیش کرنے کی جو کوشش ہے جماعت اسلام دعویٰ سینٹر کے ذریعے، یہ ایک اچھی کوشش ہے جس کے ذریعے کئی برادران وطن کو مسجد تک لایا گیا ہے۔ یہ کوشش جو ہے صرف عمرہ تک ہی محدود نہیں ہے، بمبئی سمیت مہاراشٹر کے تمام اضلاع میں یہ کوشش کی جا رہی ہے، اور بتایا جا رہا ہے کہ اسلام کیا ہے، اسلام میں کیا ہے، تو مسجد جو ہے خانہ خدا ہے، اور عبادت کرنے کے لیے یہاں لوگ آتے ہیں، کس طرح سے یعنی لوگ عبادت کرتے ہیں، اور یہاں مسجدوں میں جو ہے کیا تعلیم دی جاتی ہے، نماز کیسے پڑھتے ہیں، وضو کیسے کرتے ہیں، تمام طریقے جو ہے غیر مسلموں کو سمجھایا جاتا ہے، تمام مذہب کے لوگوں کو سمجھایا جاتا ہے، یا سکھ عیسائی اور ہندو جو ہے ہندو طبقے کے لوگ اور تنظیمیں یہاں آتی ہیں، اور انہیں جو ہے صحیح اسلامی تعلیمات سے آگاہ کیا جاتا ہے۔ یہاں الفرقان مسجد میں جو ہے یہاں جماعت اسلامی کے لوگ اور دعویٰ سینٹر کے لوگ یہ سمجھاتے ہیں کہ اسلام کی صحیح تعلیمات کیا ہے، اس کے بعد ہی جو ہے اسلام جو غلط فہمیاں ہیں دوسرے قوموں میں وہ دور کی جا رہی ہے، اور بتایا جا رہا ہے کہ اسلام کس طرح سے جو ہے پروان چڑھ رہا ہے، کس طرح سے لوگ اسے پسند کر رہے ہیں۔ आणि स्वतःमध्ये ही भावना पूर्ण राहिली नाही पाहिजे, का मी काही मोठा आहे आणि दुसरं लहान आहे, मला पैसे भेटतात तर मी श्रीमंत आहे तर मी मोठा, हे मापदंड सर्व चुकीचे, एकच श्रेष्ठ एकच बाकी सर्व समान, ही भावना एकमेकांचा शेजारी तुम्ही नमाज मध्ये बघितला असा तर कोणी असं इव्हन सर्व धडमानाला पण आहे ना, तो त्याला कामाला लहान समजतात ऑफिसच्या तुलनेत, डॉक्टर है ऑफिसर है तो मोटा तो ज्यादा लहान, मशीनी मध्ये तो यही तो पुढे वाराला केला जाणार, तो ये संकेत संदेश है, आपसे पुष्कळ फायदे नमाज मध्ये म्हटला आहे का, नमाज पढ़ आणि अल्लाहच्या जवळ जे पण नमाज पढ़तो ना आम्ही सर्वात प्रथम अल्लाह वर बोलून सिलेंडर आहोत, अल्लाहच्या समोर कमी एकदम तुच्छ लहान आहे, कामही अल्लाने अल्ला म्हणजे तो एक मेन त्याने मानवाला एक पुरुष आणि स्त्री पासून निर्माण केलं, म्हणजे आपल्या सर्वांचा पूर्वज तो केला आणि करता आहोत। मला माहितच आहे अशी सर्वांचे धार्मिक اسلام کیا کہتا ہے، اسلام کی کیا تعلیمات ہے، اور اسلام سے متعلق جو آپ نے برادران وطن کو تعلیم دی ابھی، اور مسجدوں کا جو دورہ کروا کر اسلام پرچے جو آپ نے پروگرام کروایا، مسجد سب کے لیے یہ پروگرام کروا کر آپ نے جو برادران وطن کو جو تعلیم دی ہے، اس متعلق بتائیے اس کا کیا مقصد تھا۔ ہمارے ساتھ موجود ہیں سید حسن صاحب، سید حسن صاحب بتائیے کیا مقصد تھا آپ نے، کیوں پہل کی کہ مسجدوں کا دروازہ دوسرے قوموں کے لیے کھول دیا گیا اور ان کو مسجدوں میں لا کر یہ بتایا جا رہا ہے کہ اسلام جو ہے کس طرح سے پھیلا اور کس طرح سے اسلام کی تعلیمات ہے،
और कैसा इस्लाम है और इस्लाम जो है क्या दावत देता है? असल में इस्लाम ये दावत देता है कि इस्लाम सबके लिए है, अल्लाह सबका है, पैगंबर सबके लिए, कुरान सबके लिए। तो इसी से हमने ये कहा कि सोचा कि भाई सबके लिए है इस मुल्क के अंदर, इस देश के अंदर जो है, हम तो 20% है, 80% ऐसे लोग हैं जिनको जो इस्लाम को नहीं मानते या इस्लाम को पता नहीं है ठीक से, तो उनको पता चलना चाहिए कि इस्लाम क्या है। उसके लिए इन कार्यक्रमों की हम लोगों ने शुरुआत की, मस्जिद परिचय की, हम लोगों ने जो है मुख्तलिफ हमारे गैर मुस्लिम भाई बहनों को जो है वो बुलाना शुरू किया मस्जिद के अंदर और उनको ये बताना शुरू किया है कि ये इस्लाम क्या है, ये इस्लाम का पॉइंट ऑफ व्यू क्या है, धर्म के सिलसिले में इस्लाम किसको धर्म कहते हैं। और ये आगाज था हमारा इस प्रोग्राम का, जो है सबका जो लोग जाने और समझे कि इस्लाम उनके लिए भी है, कुरान उनके लिए भी पैगंबर उनके लिए भी, हमारी जाति है। हम बात करेंगे अलम प्रेम की मेंबर्स और सरबरा सुनीता जोशी से। सुनीता जोशी, आप यहाँ आई और किस तरह से यानी इस्लाम के ताल्लुक से आपको बताया, कसा वाटला ही मस्जिद मध्ये येऊन तुम्ही इकडे बसले, आणि इस्लाम सोबत काय इस्लाम है, कसा इस्लाम है, कसा लोक नमाज पढतो, पाठिंबा करतो, काय तुम्हाला वाटलं, ह्याच्यापूर्वी तुमची काय इस्लामची व्यवस्था काय होती, त्याच्यापूर्वी तुमची काय जाईल होती इस्लाम मतलब इस्लाम कट्टरपंथी आहे, तो मुस्लिम तर असा करतो, मुस्लिम लोक वाईट असतो, असा तुमची काय काय एक कल्पना होती, ते काय आता काय त्याच्यामध्ये बदल झाला? अनामप्रेमची आम्ही सगळे जोडले गेलेलो आहोत। अनामप्रेम म्हणजे ईश्वराचं प्रेम, अ अक्षराची सुरुवात ही ईश्वरी गोष्टीची सुरुवात असते असा आमचा विश्वास आहे। भगवद्गीतेत म्हटलं आहे अक्षराण अकार असून अक्षरांची सुरुवात ही ईश्वरी गोष्टींपासून होत असते, तर त्यामुळे खरं सांगायचं तर ईश्वराचं प्रेम सगळ्यांवर सारखंच असतं। ईश्वर जेव्हा प्रेम करतो, पाऊस किंवा वारा आता आपल्याला त्यापासून अनुभव आजूबाजूचं वातावरण हे कुठल्या धर्मासाठी निर्माण केलेलं नाही ईश्वराने, ते सर्व दुनियांसाठी सारखंच आहे। वारा पाणी प्रत्येकाची गरज आहे, वेदनासुद्धा सर्वांना सारख्याच आहेत आणि प्रेमसुद्धा सगळ्यांना हवंच असतं, तर प्रेम शिकणं हा आमचा खरं तर हे आहे उद्देश आहे, त्या उद्देशानेच आम्ही इथे आलो होतो। रमजान ईदचा आमचा गायडन असतो अनामप्रेमचा, तर तो आम्हाला इथे आम्ही शोधत होतो की आपल्याला मशिदीत कुठल्या जाता येईल, तर कोणाला कुठे आपण गेलो तर आपलं स्वागत चांगल्या तऱ्हेने होईल की जिथे आपल्याला लोक आपल्याला आपण जे प्रेम सिंचन करतोय त्याचं तिथे या मशिदीचा उल्लेख केला गेला। त्या ते वाचलं आणि मग आम्ही इथे येऊन विचारलं त्यांना की आम्हाला असा रमजानीचा कार्यक्रम करायचा आहे, जमेल का तुम्हाला इथे, तुम्ही अलाव कराल का आम्हाला इथे येण्यासाठी? तर त्यांनी हो म्हणून सांगितलं आणि मग आपला इथे कार्यक्रम झाला आणि तेव्हाच त्यांनी आम्हाला मशीद परिचयचा आता जे त्यांनी आम्हाला आपल्याला जे सांगितलं तर तेव्हा पण त्यांनी आम्हाला सांगितलं आणि सुरुवात झाली तेव्हापासून खरी, तर गेले मागच्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे, हे दुसरं वर्ष आहे आम्ही इथे मशिदीत येतो आणि बकरीला पण आलो होतो, रमजान ईदला पण आलो होतो। तर इस्लाम धर्माबद्दल जशी आमच्या मनात कटुता अशी नव्हतीच, कारण की मानवता धर्म हाच आमचा धर्म आहे, कुठल्या धर्माविरुद्ध किंवा कुठल्या धर्माच्या प्रोत्साहन देणार असं आम्ही काहीच बोलत नाही। आम्ही आमचं असं म्हणणं की सर्व धर्म हे मानवाला घडवण्यासाठीच झालेले आहेत, तर मानवानं माणसाचा धर्म जर लक्षात ठेवला तर तो जास्त महत्त्वाचा आहे, तर त्या अनुषंगाने आमचे कार्यक्रम असतात। तर या सगळ्या कार्यक्रमाला काहीतरी हे पाहिजे, काय म्हणतात एक आधार पाहिजे, तर तो भारतीय संविधानाचा जे कलम आहे 51 क त्याचा आधार घेऊन आम्ही असे कार्यक्रम करत असतो। तर त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानंच खरं इथे आम्ही आलो, पण इथे आमचं स्वागत खरंच खूप छान झालं, या लोकांनी आम्हाला खूपच चांगली वागणूक दिली म्हणा किंवा तेवढ्या जेवढं प्रेम आम्हाला द्यायचं होतं तेवढ्याच प्रेमाने त्यांनी आमचा स्वीकार केला इथे। तर ते बघून एक मनातली कटुता असते थोडीफार की आपल्याला समोरचा माणूस ॲक्सेप्ट करेल की नाही, ती कटुता होती ती गेली पूर्णपणे, कारण त्यांनी मशिदीत आजपर्यंत आम्हाला येऊन दिलं आणि अनाऊन्स केलं प्रॉपर की हे लोक तुम्हाला भेटायला आलेले आहे, तुमच्याशी बोलणार आहे, तर सगळ्यांनी बोललो, आम्ही कसं जेवण पण केलेलं आहे यांच्यासोबत। खरंच खूप चांगला उपक्रम आहे आणि असं प्रत्येक ठिकाणी जर झाला तर निश्चितच मला वाटतं फरक पडू शकेल, जे कटुता जी धर्मामध्ये आहे ती धर्माधर्मांमध्ये जी निर्माण झाली फरक पडेल, तर प्रेम सिंचन हा एकमेव त्याच्यावर मार्ग आहे असा आमचा दृढ विश्वास आहे।
ये थे अनंत प्रेम की मोहतरमा जोशी जी, ये बता रहे थे कि किस तरह से इस्लाम जो है अमन का मजहब है। ऐसे ही एक भारत में जो है कौमी तहजीब रही हमारी, हर मस्जिदों के बाहर आपने देखा होगा कि माएँ अपने बच्चों को लेकर दुआ के लिए आती हैं, और ऐसी माएँ होती हैं। और यहाँ से भी आप महाराष्ट्र का ले लीजिए मामला, या फिर बम्बई में ले लीजिए, हर मस्जिद के सामने आपको मगरिब की नमाज के बाद कुछ माएँ बच्चों को गोद में लेकर नजर आएगी, और वो बच्चों को इसलिए लाती हैं कि उनका अकीदा होता है कि ये दुआ से या फिर इसकी भूख मारने से जो नमाजी है उस पर जो है इनके जो है अच्छा हो जाएगा, या फिर बनाव से महफूज रहेगा, या फिर वो दूसरी जो है बीमारियों से महफूज रहेगा या स्वास्थ्यमंद रहेगा। ये हमारी तहजीब है, संस्कृति है हिंदुस्तान की, जिसे कोई भी बदल नहीं सकता। अव्वल अल्लाह नूर उपाया कुदरत के सब बंदे लतीफ़ शेख के साथ मोहम्मद जावेद।